नमस्कार, मी रेश्माज रेसिपीमध्ये आपलं खूप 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 स्वागत। तर तुम्ही पाहताय की ह्या पनीरच्या वड्या आहेत। आपण पनीर बनवलेलं आहे। आपण इतर वेळेस दुधापासून पनीर बनवतो, पण हे पनीर आहे ताकापासून मी पनीर बनवलेलं आहे। तर ते आता आपण ताकापासून पनीर कसं बनवायचं तर ते आज आता आपण पाहणार आहोत। तर पहिल्यांदा मी आपलं नॉर्मल ताक घेतलेलं आहे। आपण तूप करण्यासाठी जेव्हा दही लावतो तर दही मिक्सरमध्ये पाणी टाकून जेव्हा फिरवतो आणि त्याचं जेव्हा लोणी बाहेर काढतो तर जे राहतं ते ताक, असं नॉर्मल ताक मी हे घेतलेलं आहे। तर जेवढं ताक आहे तेवढं मी पॅनमध्ये सगळं टाकून घेतलेलं आहे। जेवढं जास्त ताक तेवढं जास्त प्रमाणात आपलं पनीर बनतं। तर आता हे ताक मी एका कढईमध्ये सर्व काढून घेतलं आहे आणि आता हीच कढई आपण गॅसवर तापायला ठेवायची। तर मी गॅसवर ठेवलेली आहे गरम करायला। आता सगळं ताक एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये अर्ध लिंबू आपल्याला पिळून घ्यायचं आहे। लिंबातल्या बिया मी बाहेर काढलेल्या आहेत। आता हे अर्ध लिंबू सगळं पिळून घेऊया आणि एकदा सगळं मिक्स करून घेऊ। आता जसं जसं गरम ताक होईल तसं तसं पनीर आणि पाणी वेगळं वेगळं होईल। मधून मधून आपण हलवत राहायचं आहे। जेव्हा आपण तूप करण्यासाठी जेव्हा दही लावतो तेव्हा आपण जास्त दिवस हे दही लावतो, त्यामुळे अगदी जास्त दिवसाच्या दह्याचं ताक जे असतं ते आपण जास्त वापरात घेत नाही। पिण्यासाठी सुद्धा ताक पिण्यासाठी सुद्धा आपल्याला चांगलं नसतं आणि त्यामुळे मग कधी कधी आपल्याला हे ताक आपण फेकून देतो। तर हे फेकून न देता त्याच्यापासून हे पनीर तयार होतं, त्यामुळे नक्कीच हे पनीर तुम्ही करून बघा। अगदी आपण दुधापासून जे पनीर बनवतो तसं अगदी तयार होतं हे पनीर। तर आता हळूहळू आपलं ताक हे फुटायला लागलेलं आहे। पाहू शकताय अगदी आता पाणी अगदी वेगळं झाले, पाणी आणि पनीर अगदी वेगळं वेगळं झालेलं आहे। असंच थोडंसं उकळी येईपर्यंत आपला गॅस चालू ठेवायचा आहे। एकदा हलवून घेऊया। गॅस आता थोडासा मध्यम करायचा आहे, कारण उतू सुद्धा येऊ शकतं। आता उकळी सुद्धा आलेली आहे ताकाला। आता हलवत राहायचं आहे। आता अगदी पाणी आणि पनीर एकदम वेगळं वेगळं झालेलं आहे। आता थोड्या वेळ उकळी येऊ द्यायची। तर आता मी गॅस बंद करते आणि थोडा वेळ 1-2 ते 3 मिनिट शांत होण्यासाठी तसंच ठेवून द्यायचं आहे। आणि आता मी पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावरती गाळणी मांडलेली आहे आणि त्याच्यावर एक पातळसर उपरणं जे आहे ते एक पदरीच टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला उपरण्याने गाळून घ्यायचं आहे। तर आता थोडं थोडं करून चमच्याने मी त्यात टाकते।
तर आता आपण राहिलेलं सगळं गाळून घेऊया। आता उपरण्याची चारही टोकं एकत्र करून हलक्या हाताने थोडंसं पाणी काढून घ्यायचंय। पाहू शकताय पाणी खाली अगदी ताकातलं सगळं पाणी बाहेर निघालेलं आहे। आता दुसऱ्या पातेल्यामध्ये मी स्वच्छ पाणी घेतलंय आणि तसंच उपरण्यासकट बुडवून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ हे पनीर धुवून घ्यायचंय। त्यातलं लिंबाचा आंबटपणा आणि ताकाचा आंबटपणा जाईल एवढं स्वच्छ धुवून घ्यायचंय चांगलं। आता आपलं धुवून झालंय आणि चांगलं पिळून घ्यायचंय। त्यातलं सगळं पाणी बाहेर काढून घेतलंय मी। आता तुम्ही पाहू शकताय पनीरचा अगदी गोळा छान तयार झालेला आहे। आता सगळं पनीर मी मोकळं करून घेतलंय। तर ह्या पनीरचं तुम्ही पनीर भुर्जी सुद्धा करू शकता आणि जर वड्या पाडायच्या असतील तर तुम्ही याला छान मळूनही घेऊ शकता आणि अजून जर छान असं मऊ वड्या करायच्या असतील तर आपण त्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घेऊया। तर मी मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरला लावून घेतलंय। पाहू शकता अगदी मऊ असं पनीर आपलं तयार झालेलं आहे। तर एक आता मी ताटलीमध्ये काढून घेते आणि आता पुन्हा एक गोळा तयार करायचा आहे। आणि एका ताटलीमध्ये आता आपल्याला छान चौकोनी शेप देऊन पसरवून घ्यायचं हे पनीर। तर चौकोनी शेप मी दिलेला आहे म्हणजे वड्या पडायला सोपं जाईल। आता मी हे रात्रभर फ्रीजमध्ये ठेवून देते। तुम्ही 2-3 तास ठेवलं तरी चालेल। तर मी रात्रभर ठेवलं होतं फ्रीजमध्ये। अगदी छान सेट झालेलं आहे हे पनीर आपलं। तर आता आपण वड्या पाडून घेऊया। आपल्याला जशा आकारात वड्या पाडायच्या तशा पाडून घेऊ शकता। तर आपलं हे ताकापासून पनीर तयार झालेलं आहे। तर तुम्हाला हा माझा पनीरचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा। चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं जर नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।